गरमागरम भाजी. संक्रांत किंक्रांतीच्या आधी असते भोगी, संक्रांत किंक्रांतीच्या आधी असते भोगी. शांतारामांच्या सेवेला मी सदा असते उभी. वा 14 तारखेला असता मकर संक्रांत, त्याच्या आदल्या दिवशी भोगी, आणि भोगीच्या दिवशी काय करतात? केस धुतात आणि सुगड कधी पुसतात? दुसऱ्या दिवशी ना. केस धुवायचे. आये सांगा लहानपणी केस धुवा निरोगी नवरो गावतलो. मग अगदी नवऱ्यासाठी तेव्हा काही कळा नाही, धुवा केसा. वर्षाची सुरुवात, नवीन सणाची सुरुवात केस धुवून. केस धुवायचे. भोगी नवरो निरोगी ही म्हणा. हो. आणि त्याच्यानंतर दुसऱ्या दिवशी येतं आपली मकर संक्रांत. हा, पण आमच्याकडे कसा हय परबांकडे वौसो असता गणपतीच्या दिवशी, तो तर तुम्ही व्हिडिओ बघितलास. पण माझ्या आईकडे सुगड पूजायची त्या दिवशी वौसो असा. मग ती ह्या सुगड पूजेच्या दिवशी ही भाजी नैवेद्यासाठी करायची. मिक्स फळभाज्यांची भाजी आणि त्यात भरपूर सारे तीळ. फळभाजे ह्या सीझनला गावतात, मार्केटमध्ये दिसतात. आणि अगदीच तुमका नाही गावले तर आता संक्रांतीच्या आदल्या दिवशी ना, भोगीच्या आदल्या दिवशी वाटो पण गावता, तो आणायचो आणि ही मिक्स भाजी करायची. त्याची मजाच वेगळी ना. हो, चव पण वेगळी. अशी वेगळी भाजी खावी ना, रोज रोज ते वेगवेगळे करणार. कधी कोबीची म्हणा, कधी सुरणाची, हे वेगवेगळे ती एकत्र येऊन जी चव लागता ना ती भारी. आणि भोगीची भाजी अशी तुम्ही करूक सुरुवात करा ह्या वर्षीपासून, बरोबर का नाही? आवड म्हणून, नैवेद्य असं नाही, नैवेद्य नाही, आवड आणि खावी म्हणून येताना बाजारात तर सोडायचे नाही. चला आता करूया सुरुवात भोगीच्या भाजी. कढई तापली तर आज मालवणी लोक घालतले शेंगदाणे. आता हे शेंगदाणे भाजून घेऊया आपण. आता तुम्ही विचारशाल हे शेंगदाणे किती घेतलास, तर आपल्या हाताच्या मुठीत गावतात ना तेवढे घ्यायचे, मूठभर. हे मी 3 चमचे शेंगदाणे घेतलंय. आता शेंगदाणे आपले झाले आहेत परतून, मी त्याच वाटीत काढून घेतोय. बघा, एक पण दाणो पडलो नाही. आता हिला आपला खोबरा, आणि आम्ही सुक्या खोबरा घेतलाय. तर एक तुकडो असता ना, म्हणजे एका खोबऱ्याचा 4था भाग तेवढा घेतलाय. आपला खोबरा पण जरा लालसर झाला, आता त्याका पण मी काढून घेते. आता हे 3 चमचे तीळ आजच्या भाजीत हे लागतातच लागतात. सफेद तीळ, हा नाही पॉलिशवाले घ्यावा, तुमच्या घरात जेवणातले वापरातले असतील ते घ्यावा, पण तीळ व्हायेत. आता घेतलंय 2 हिरवे मिरचे, ही मूठभर कोथिंबीर धुतलंय म्हणून ती आळली या, 5-6 लसणीचे पाकळे, आणि हो अर्धा इंच आल्याचं तुकडो. आता ह्याच्याबरोबर घालतले या सुक्या खोबऱ्याचा भाजलाय ता, आणि जे तीळ ते घालूचे. पहिले घेते शेंगदाणे घालून, आणि हे तीळ आता मी वाटीत काढत होतंय पण नाही जमले. आता ते निवलेत. आता मी घेते याच्यात मिक्सरमध्ये काढून. पाणी घालून वाटतं काय? आधी सुक्याच फिरू गया, नंतर पाणी घालू गया. आता मी थोडासा पाणी घातलंय आणि अशी पेस्ट बनवून घेतलंय. सुगंध मस्त इलो ना, शेंगदाणे आणि तिळाचा खमंग वास इलो. आता परत आपली कढई तापूया. आता मी तेल घालून घेतोय. मोठं डाऊलभर तेल घालतले, डाळीचो चमचो. आता आपला तेल तापला, मी 1 चमचो टीस्पून जिरा घेतलाय. जिरा चांगला तेलात फुलाक वया. 2-3 चिमटे हिंग, आणि हे 1 चमचा तीळ, आणि हे आपले 2 कांदे बारीक चिरून घेतलंय. गॅस बारीकच ठेवायची, आणि हा चांगला आता कांदो लालसर होईपर्यंत परतून घ्यायचा. ही भाजी करूची आहे ना भोगीची, तुमच्या आवडीनुसार मॉप भाजी घालायचे त्याच्यात. जे आता येतात ना फळभाजे ते सगळे घालायचे. मग त्यात तुम्ही फळा घातलास ना, कच्चो पेरू, ऊस, बोरा गावतात ती. बोरा आणि ऊसाक महत्व आहे या भाजीक. गावला तर घालायचा, माका नाही गावली, बोरात गावली, ऊस नाही गावलो. तर ह्या भाजीक तुम्ही मोठा भांडा घ्यायचा, पसरट कढई किंवा त्या वाव गाऊ गोयो थोडे थोडे घेतलास तरी मॉप होता ही भाजी. आणि नाहीतर मग तुम्ही मोठं कुकर असतात ना 5 लिटरचं, त्यात घालती, पटकन होतली भाजी.
आता ह्यो मी मालवणी मसालो घालतोय. ह्या भाजीत जास्त मसाले नाही वापरायचे, पण तुमका आता घरात आवडीनुसार खावची आहे झणझणीत तर घाला. आता हा मी घेतलाय गरम मसाला, तिथे तुम्ही धना जिरा पावडर सुद्धा वापरू शकता. आता बारीक गॅस करायची आणि मसाले थोडेसे परतून घ्यायचे, थोडेसेचा, नाही तर खराकतले. आता ह्याचा वाटण आपण वाटून घेतलं ना, शेंगदाणे, तीळ, सुक्या खोबरा, आला मिरची, लसूण ता घालून घेतोय. तीळ आणि शेंगदाणे घातले ना तर आपल्या भाजी काय म्हणतात गो सरोज, थिकनेसपणा आणि काय येता, बाइंडिंग येता. म्हणजे भाजी कशी थैच्या थै रसरशीत होतली. बरोबर. आता ह्या भाजीत कसा सगळे भाजी घालूचे असतात, शेंगो, सुरण, बटाटो, वांग्या. तर आता जे भाजी शिजत नाही ना ते पहिले घालायचे, वांग्या पटकन शिजतात ते नंतर घालायचे. आता हे शेंगो घेतलंय ते घालतंय, 2 शेंगो होते. आता मी 50 ग्राम सुरण घेतलंय आणि 1 बटाटो घेतलंय. हे तुरीचे दाणे, आता मॉप गावतात, तुरीचे शेंगा येतात तेव्हा हे तुरीचे दाणे 1 वाटी. हे 1 वाटी मटर सोललेले. आणि हो पावटो, ह्याच्यात पावट्याचे गर असतात अगदी जून असतात तर ते पण घालायचे. ह्याच्यात काय गावले नाही, मग कवळो पावटो गावलो, तो पण 1 वाटी घेतलाय मी. मस्त वाटतं तो, हिरवी हिरवी भाजी. आता या गाजर घेतलंय मी, ता सुद्धा घालून घेतोय. आणि माका छोटी छोटी बोरा गावली नाही, याकच मोठा बोर हिरव्या गावता ता आणलंय मी, ता घालून घेतोय. त्याचे तुकडे केले मी बारीक बारीक. आता आपल्या ढवळूचे आहेत ना हे भाजे, तर आधी मी काय करतोय, जो खालचो ग्रेव्ही आहे ना ती वर येऊ होई म्हणून असा टॉस करायचा, म्हणजे सगळी खालची ग्रेव्ही आणि भाजे वर खाली होतले. सावकाश करायचा नाही तर येत अंगावर. आता चमच्यान ढवळून घेऊया. आता मी 1 वांग घेतलंय ते घालतोय. आता या वांग्या घातलंय. आता त्याच्या लगोलग मी पाणी घालून घेतोय. 1 ग्लास पाणी घेतलंय मिक्सरचा भांडा धुवून. आता या ढवळून घेऊया. आणि मी दरवेळेक कसा नंतर मीठ घालतोय ना, तर मी आता मीठ घालून घेतलंय भाज्यांका लागाक वया. आता लिंबा एवढं मी गुळाचा खडो घेतलाय तो घालून घेतोय. आणि चिंचेचा कोळा ना तो मी ठेवले, चिंचा ठेवलेला आहे 5-6 भिजत. आता हे हातान असा कुस्करून घेतोय आणि ह्यो पण घालून घेतोय, चव जरा मस्त येता. आता याच्यात चवीपुरतं आपण मीठ पण घालून घेऊया. आणि ही भाजी आता 10 मिनिटं शिजून घे. भाज्या शिजूसाठी मी झाकण ठेवलेलं आहे कढईवर. आता बघूया 10 मिनिटं झाली आहेत कितपत आपले भाजी शिजलेत. पाणी तर आटलं. होय, इथले 2 चमचे. 2 चमचे घेऊन काय करतो, डान्स करतोय. 30 पत झाला. उरलो काय बाकी राहिलो. मग व्हायचंच केलं ना, व्हायचंच दाखवलं. एवढी सगळी गाणी पाठ कोणाकत. आता चला काय करू. आता हे घेतलंय भाजे बघा या चमच्यान. या इला सुरण मस्त घुसलो. चल तू शिजलो. आता शेंग. चला तुम्ही पण चला. यो बटाटो, बटाट्या बरोबर वांग्या पण बारक्या इला. नाही वांग्या नाही गो, बोराचा तुकडो शिजलो. आता काय रावला, गाजर आणि आपले तुरीचे आणि वाटाणे. आता गाजरा इली होती बघ, मस्त झाली मऊसूद. आता ह्यो तुरीचो दाणो, वाटाणो आधी बघूया. हां, ह्यो तुरीचो दाणो, ह्यो बघा चपटो. ह्यो इलो चपटो दाणो तुरीचो, ह्यो बघा. आणि ह्यो वाटाणो बारकोच इलो. तुरीच्या दाण्याक, तुरीचे दाणे लवकर शिजणत नाही. हे आपलं मटार झाला. आता काय शिजूचा बाकी आहे, सुरण परत येईल. आता आपण दाखवतोय या बघा. आता हे सगळे भाजी शिजले मस्त. आता आमका कशी ही भाजी अशीच रसरशीत खावची आहे म्हणून मी एवढाच पाणी ठेवतले त्याच्या अंगाबरोबर. तुमका जर नको तर थैच्या थै सुकी करा. वायज आणखीन 5 मिनिटं घ्या, चालू ठेवा आणि पाणी आटवा. आता तुम्ही बंद करतात ना? होय, बंद करतोय. आता आपली भाजी तर झाली मस्त रसरशीत. आता आम्ही कातलो, पण जाता जाता तुमका ह्या वेळेक आम्ही उखाणो नाही घेतलो ना, तो मी घेतोय. संक्रांत क्रिंक्रांतीच्या आधी असते भोगी,
संक्रांत किंक्रांतीच्या आधी असते भोगी, शांतारामरावांच्या सेवेला मी सदा असते उभी. वा काय साजेचं नाव आता एक नंबर. मग चला भाजी पण झाली. गॅस घालूच्या आधी कोथिंबीर शिवरा, तीळ शिवरा, ओला खोबरा खाऊन शिवरा, म्हणजे भाजी छान दिसता. प्रेझेंटेशन. हा, मग आता गरमागरम भाजी. मकर संक्रांत, भोगीची भाजी. गोड गोड सण, वर्षाचा सुरुवातीचा सण, गोड गोड सण. आणि आपण आजल्या दिवशी करतलो भोगीची भाजी. ती तुम्ही ह्या वेळेक नक्की करा. आणि आमचा परब किचन लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. नेहमी हसत राहा. आणि असे नवनवीन चविष्ट भाजे पदार्थ आणि कार्यक्रमासाठी परब किचन पाहत रहा. धन्यवाद.